पूर्व विदर्भातल्या 5 मतदारसंघातील प्रचार तोफा थंडावल्या. नागपूर, रामटेक, भंडारा गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर लोकसभेसाठी 19 एप्रिलला मतदान पडणार पार. आज पहिल्या टप्प्यातला प्रचार संपला. प्रभू श्रीरामाचा आशीर्वाद आम्हाला मिळेल. देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया. पाहिजे तेवढा निधी देतो पण ईव्हीएमवरही एकचाकच बटण दाबा म्हणजे निधी द्यायला माझा हात अखळता होणार नाही, अजित पवारांचा इशारा. तर अजित पवार व्यापारी त्यामुळे सौदास करणार, राऊतांची टीका. सून येऊन 40 वर्ष झाली तरी परकी म्हणतात. वरिष्ठांनी परकी म्हटल्यानंतर तळपायची आग मस्तकात जाते. अजित पवारांचा शरद पवारांवर निशाणा. माझ्या प्रचाराला कोणी फिरलं नाही, आता सगळा परिवार पायाला भिंगरी लावून प्रचारात फिरतोय. काल परवा प्रतिभा काकी यांना प्रचारात आल्याचं पाहून मी तर कपाळालाच हात लावला. अजित पवारांची सुप्रिया सुळेंना टीका. ज्यांनी कोकणात मनसे संपवली त्यांचं काम कसं करणार, मनसे सरचिटणीस वैभव खेडेकर यांचा सवाल. तर राज ठाकरेंनी खेडेकरांना बैठकीसाठी उद्या बोलावलं. विरोधकांना माझ्या विरोधात उमेदवार मिळत नव्हता, आताचा उमेदवार राष्ट्रवादीतनं आलेला, माझ्यासमोर अफवांचं आव्हान. भाजपच्या पंकजा मुंडे यांची प्रतिक्रिया. नाशिकची जागा शिवसेनेलाच मिळेल, हेमंत गोडसेंकडनं विश्वास व्यक्त. तर नाशिकच्या जागेचा निर्णय 20 मेच्या आधी घ्या, भुजबळांचं उपरोधिक वक्तव्य. माढा लोकसभेची निवडणूक कठीण केली गेली, भाजपच्या चंद्रकांत पाटलांचं वक्तव्य. तर माढ्याची लढाई अजिबात अवघड नाही, निश्चितपणे भाजपचा उमेदवार जिंकेल, फडणवीसांना विश्वास. 6 महिन्यानंतर काय होईल माहिती नाही, मात्र महायुती टिकून राहावी म्हणून देवाकडे प्रार्थना करतोय अजित पवार गटाचे आमदार सुनील शेळकेंचं वक्तव्य. राज्यघटनेत किरकोळ बदल करावे लागतात, नेहरूंच्या काळापासून आतापर्यंत 106 वेळा घटना दुरुस्ती, अजित पवारांचं वक्तव्य. लोकसभेसाठी सुनेत्रा पवार उद्या बारामतीतनं अर्ज भरणार. सुनेत्रा पवारांचा अर्ज भरण्यासाठी अजित पवार, प्रफुल्ल पटेल, देवेंद्र फडणवीस उपस्थित असणार. सुप्रिया सुळेंसह मवियाचे 3 उमेदवार उद्या अर्ज दाखल करणार. अर्ज दाखल केल्यानंतर मवियाची जाहीर सभा, शरद पवार, संजय राऊत सभेला संबोधित करणार. मोहिते जनतेसाठी नव्हे तर केवळ कुटुंबासाठी लढतात, मोहितेंना सर्व पदं स्वतःच्या घरात हवीत. रणजित सिंग नाईक निंबाळकरांच्या धैर्यशील मोहिते पाटलांवर हल्लाबोल. अहिल्यादेवी होळकरांचे वंशज भूषणराजे होळकर उद्या शरद पवार गटात प्रवेश करणार, उद्या दुपारी पक्षप्रवेश होणार. ठाणे लोकसभेतनं शिंदे गटाच्या प्रताप सरनाईकांची उमेदवारी जवळपास निश्चित, सरनाईकांकडनं कागदपत्रांची जुळवाजुळव सुरू, सूत्रांची माहिती. राणा दाम्पत्याकडनं अडसुळांच्या मनधरणीचे प्रयत्न. राजकारणात कोणी कायमचा मित्र किंवा शत्रू नसतो, अभिजित अडसुळांची प्रतिक्रिया. तर राजकारण सोडेन पण राणांचा प्रचार करणार नाही, आनंदराव अडसुळांची प्रतिक्रिया. सलमानच्या घरावर 12 गोळ्या फायर करण्याचे अनमोल बिश्नोईचे होते आदेश. गोळीबार करून सलमान खानला भीती दाखवण्याचा होता हेतू, सूत्रांची माहिती. सातारा सांगलीत अवकाळी पावसाची हजेरी, विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस, अवकाळीमुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान. दुबईमध्ये अवकाळी पावसाचा धुमाकूळ, एका दिवसात वर्षभरापेक्षा जास्त पाऊस, हजारो गाड्या पाण्याखाली, तर विमानतळावरील विमानंही गेली पाण्यात. रामनवमीनिमित्त अयोध्येत रामलल्लाचा सूर्य तिलक. रामलल्लाची अयोध्येत प्रतिष्ठा झाल्यानंतर प्रथमच सूर्यकिरण अभिषेक करण्यात आला.